बघा आता आज आपला मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉइंटचा 39 आणि 40वा सेशन आपण सोडून घेणार आहे. मागच्या भागात आपण पॉवर पॉइंटचे वेगवेगळे इफेक्ट, डिझाईन, स्लाइडच्या डिझाईन, स्लाइडचा ट्रान्झॅक्शन इफेक्ट, बरोबर ना, ॲनिमेशन इफेक्ट, टेक्स्टला द्यावे लागणारे ॲनिमेशन इफेक्ट, या सगळ्या गोष्टी आपण मागच्या भागामध्ये बघितल्या. ठीक आहे, जाऊ आपण आजच्या टॉपिक कडे. आपण आज 39 आणि 40चा इराचं सेशन आपण सोडून घेतोय. आपला 39 नंबरला प्रोसेस फोलिओ काय आहे तो थोडक्यात बघून घ्या. तुम्हाला काल आपण शिकवलं, इन्सर्ट टॅब मधली एक कमांड शिकवली होती आपण, इन्सर्ट फोटो अल्बम आहे ना. त्या फोटो अल्बमचा वापर करून या पद्धतीने प्रेझेंटेशन तुम्हाला तयार करायचं आहे. पहिल्या स्लाइडवर गोंदेश्वर टेम्पल इन सिन्नर जे काही डिफॉल्ट हेडिंग येतं तिथं ते हेडिंग बदलून तुम्हाला हे करायचं आणि बायच्या पुढे तुमचं स्वतःचं नाव तिथं तुम्हाला टाईप करायचं. बरं, त्याच्यानंतर सर्वात शेवटी एक स्लाइड तुम्हाला इन्सर्ट करायची आणि सेलिब्रेशन पिक्चर, ते तुमच्या आवडीचं सेलिब्रेशन पिक्चर तुम्हाला घ्यायचंय. बरोबर, आणि फाईल तुमच्या नावाने सेव्ह करायची आणि तो इरा सोडून त्यामध्ये ती फाईल काय करायची, अपलोड करायची. बघा या पद्धतीने त्या स्लाइड आहे. मी एक सेलिब्रेशन पिक्चर तिथे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणतंही सेलिब्रेशन पिक्चर तुम्ही ऑनलाईन इन्सर्ट करून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर प्रोसेस फोलिओ नंबर 40 मध्ये काय आहे बघू आपण. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक संदर्भ साहित्य म्हणजेच एक रेफरन्स मटेरियल म्हणून फाईल तुम्हाला दिलेली, ती फाईल ओपन करायची, जी की तुम्ही पहिल्या 37 नंबर मध्ये तुम्ही ती फाईल तयार केलेली आहे. तीच फाईल तुम्हाला इथं रेफरन्स मटेरियल म्हणून दिलेली आहे. ती तुम्हाला ओपन करायची आणि ओपन करून त्याला छानपैकी डिझाईन करायची, त्याची थीम बदलायची, त्याचा रंग बदलायचा, त्याचा फॉन्ट चेंज करायचा, त्याचा इफेक्ट चेंज करायचा, त्याची बॅकग्राऊंड स्टाईल चेंज करायची आहे ना. नंतर ट्रान्सपरन्सी इफेक्ट द्यायचा आहे त्याला 60%, आणि सगळं देऊन छान स्लाइड तयार झाल्यानंतर ती स्लाइड तुमच्या नावाने आणि 40 नंबरने काय करायची, सेव्ह करायची, आणि तो 40 नंबरचा सेशन सुद्धा तुम्ही सोडवायचा. ठीक आहे, उद्या 39 आणि परवा 40 अशा पद्धतीने तुम्हाला हे 2 सेशन कंप्लीट करायचे. मग आता याच्यामध्ये डू इट युअर सेल्फ काय आहे ते आपण बघू. 39 मध्ये ते प्रश्न आपण सोडून घेऊ. डू इट युअर सेल्फ क्लिक केलं, मी स्टार्ट करतो एक्झाम. ओपन ब्लँक पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन युजिंग विंडोज स्टार्ट बटन. स्टार्ट बटनच्या साहाय्याने तुम्हाला पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन ओपन करायचंय. मी जातोय स्टार्ट बटनला, क्लिक करतो इथं. त्याच्यामध्ये पॉवर पॉइंट आपल्याला घ्यायचंय. बघा मी स्क्रोल बारच्या साहाय्याने खाली जातो. बघा इथं पॉवर पॉइंट आहे, त्याला मी निवडलं, झालं माझं पॉवर पॉइंट ओपन झालं. होते पॉवर पॉइंट ओपन या ठिकाणी. आणि ब्लँक प्रेझेंटेशन तुम्हाला निवडायचे आहे. ब्लँक प्रेझेंटेशनच्या तिथं क्लिक करा. तुमचं ब्लँक प्रेझेंटेशन तुमच्या समोर येईल. पहिली स्लाइड ही टायटल स्लाइड म्हणून तिथं डिस्प्ले होईल. ठीक आहे, आणि सबमिट करा. जा, पहिला प्रश्न पूर्ण. इन गिवन प्रेझेंटेशन चेंज बॅकग्राऊंड कलर टू ग्रीन. बघा हा जो ग्रीनचा जो ॲसेंट 6 लाइटर 80% आहे, हा तुम्हाला काय करायचा आहे, चेंज करायचा. ठीक आहे, स्टार्ट करतो मी प्रश्न. डिझाईन टॅब मधून हा प्रश्न तुम्हाला करायचा आहे. बघा डिझाईन टॅबला मी जातो, इथं डिझाईन टॅब. त्याच्यामध्ये तुम्हाला इथून फॉर्मॅट बॅकग्राऊंड म्हणून ऑप्शन आहेत. या फॉर्मॅट बॅकग्राऊंडला गेलो आपण. या फॉर्मॅट बॅकग्राऊंड मध्ये या ठिकाणी कलर आहे. बघा हे मी बाजूला केलंय, बघा इथं कलर, फिल कलर. आणि या फिल कलर मध्ये हा इथं कलर दिसतोय, बघा इथं केला सिलेक्ट, झालं, आणि मग सबमिट करायचं. माझा प्रश्न सबमिट झाला. पुढे इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स युजिंग इन्सर्ट टॅब. इन्सर्ट टॅबच्या माध्यमातून तुम्हाला टेक्स्ट बॉक्स काय करायचा आहे, इन्सर्ट करायचा आहे. मी प्रश्न सुरू करतो.
बघा इन्सर्टला गेलो मी, इथं इन्सर्टला गेल्यानंतर काय करायचं आपल्याला, शेप, इन्सर्ट शेप घ्यायचा आहे आणि शेप मध्ये इथं टेक्स्ट बॉक्स आहे बघा, शेप मध्ये टेक्स्ट बॉक्स, डायरेक्ट सुद्धा इकडे टेक्स्ट बॉक्स ऑप्शन असतो बघा. इथं बरेच जण इथून घेतात पण तिथून न घेत, त्यांनी क्लिअर कट इथं सांगितलंय युजिंग इन्सर्ट टॅब ऑप्शन आहे ना, त्या दोन ठिकाणावर तुम्ही देऊ शकतात. बघू आपण बरोबर येतंय का उत्तर. घेतला, इथं आपण ड्रॉ करतोय त्याला बघा, इथं ड्रॉ केला या ठिकाणी आला आणि मग आपण हा प्रश्न काय करू, सबमिट करू. झाला. तो जर इकडच्या साईडने केला असता तर एखाद्या चुकला असता. इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट टेक्स्ट प्रेझेंटिंग यू डॅश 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 स्लाइड, बरोबर. प्रेझेंटिंग यू या नावाने सुरू होणारी टेक्स्ट तुम्हाला सुरू करायची स्लाइड नंबर 2 वरची, आणि त्याचं काय करायचंय, कॅरेक्टर स्पेसिंग बदलायचं. कॅरेक्टर स्पेसिंग पहिले मला स्लाइड नंबर 2 सिलेक्ट करावं लागेल. बघा सिलेक्ट केली, बघा ही जी टेक्स्ट ही मी सिलेक्ट करतोय इथं, टेक्स्ट सिलेक्ट केली. टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं आपल्याला, त्याचं कॅरेक्टर स्पेसिंग चेंज करायचं. बघा ही कॅरेक्टर स्पेसिंगची इथं कमांड, आणि याच्यामध्ये लूज हा ऑप्शन निवडायचा. जा बघ आणि मग सबमिट करा तो प्रश्न. पुढचा प्रश्न, एक्सपोर्ट प्रेझेंटेशन इन पीडीएफ फॉर्मॅट. बघा पीडीएफ फॉर्मॅट मध्ये एक्सपोर्ट करायचे, माहिती आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने. कुठं जायचं, इथं फाईल टॅबवर जायचं आपल्याला, पहिले फाईल मेनूवर, बरोबर. फाईल मेनूवर क्लिक केल्यानंतर आपण काय कमांड देणार, एक्सपोर्ट कमांड देणार. एक्सपोर्ट, त्याच्यामध्ये इथं क्रिएट पीडीएफ हा ऑप्शन निवडायचा, आणि मग इथं पुढे पब्लिश बटन येतं, त्या पब्लिश बटनला काय करायचं, क्लिक करा. इथं तो काय करतोय, आपल्याला सांगतोय की या नावाची फाईल ऑलरेडी तयार आहे, तुम्हाला रिप्लेस करायची काय, येस म्हणायचं इथं. आणि मग हे झाल्यानंतर ही फाईल काय करायची, सबमिट करायची. सबमिट बटनला क्लिक करून झाली सबमिट, आणि माझे प्रश्न पण पूर्ण झाले है ना, 5ही प्रश्न. एंड एक्झाम मी टाइप करतो आणि सबमिट करतो. ओके. पुढचा प्रश्न आहे सिम्युलेशन क्वेश्चन. सिम्युलेशन क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला बघा, स्टार्टला क्लिक करतो मी इथं. PowerPoint provides many more themes to the user, and you can choose the theme you like. Now for given presentation, choose green जी काही आहे थीम ती तुम्हाला सिलेक्ट करायची. मग मी डिझाईन टॅबला जातोय. डिझाईन टॅब मध्ये इथं या बऱ्याच थीम्स इथं दिसतात आपल्याला बघा. या थीम्स याच्यातली ही थीम आपल्याला सिलेक्ट करा. पुढचा प्रश्न परत आलाय बघा. सिम्युलेशन क्वेश्चन परत घेतोय मी. थर्ड थीम तुम्हाला सिलेक्ट करायची. स्टार्ट करतो पुन्हा एकदा. मी घेतलाय तो प्रश्न बघा. डिझाईन टॅबला मी जातो. इथं या ठिकाणी आपल्याकडे थीम्स आहे. ह्या थीम्स पैकी ही 3 नंबरची थीम तुम्हाला सिलेक्ट करायला लावलेली. 3 नंबर. पुढे there are 2 standard slide size of MS PowerPoint for given presentation. Select standard slide size with maximize option. Maximize option च्या सहाय्याने स्टँडर्ड स्लाइड साइज तुम्हाला काय करायची, निवडायची. मग स्लाइड साइज कुठे येते आपल्याकडे बघा. डिझाईन टॅब मध्ये कुठे येते,
डिझाईन टॅब मध्ये घेतली. डिझाईन मध्ये बघा इथं स्लाइड साईज आहे. स्लाइड मध्ये स्टँडर्ड पहिलीच निवडायची तुम्हाला, निवडली. आणि त्याच्यामध्ये हा मॅक्झिमाइज ऑप्शन पर्याय निवडायचा. ओके, आणि मॅक्झिमाइज म्हणायचं. जा संपला. इथं एंड एक्झाम करा आणि कन्फर्म म्हणा. तसा 39 नंबरचा प्रोसेस डू इट युअर सेल्फ किंवा सिम्युलेशन क्वेश्चन आपले झाले. आता पुढे जाऊ आपण 40 नंबरच्या सेल्फ डू इट युअर सेल्फला. स्टार्टला मी क्लिक करतो. 40 नंबरचं स्टार्ट. In given presentation, select slide number 1, change it width 22.1 cm and height 26.6 cm. साइज चेंज करायची, कस्टम साइज. बरोबर, साइज चेंज करायची आपल्याला कुठे जावं लागेल? डिझाईन टॅब मध्ये. बघा इथं डिझाईन टॅब मी सिलेक्ट करतो. त्याच्यामध्ये इथं स्लाइड साइज ऑप्शन आहे का? याला क्लिक केलं आणि इथं कस्टम साइज स्लाइड साइज यावं लागेल आपल्याला. काय घ्यायची? कस्टम. मग याच्यामध्ये इथं तुम्ही विड्थ आणि हाईट तुम्हाला दिलेली, ती विड्थ आणि हाईट तुम्हाला दिली त्या पद्धतीने टाईप करायची. विड्थ आहे 22.1 आणि हाईट आहे 26.6. बरोबर, आणि ओके ला क्लिक करा. तुमची स्लाइडची साईज काय होऊन जाईल? सेट होऊन जाईल. आणि इथं मॅक्झिमाइज बटनला क्लिक करा आणि जाईल, आणि मग सबमिट करा. ओके. इन डिस्प्ले प्रेझेंटेशन ओपन स्लाइड नंबर 2 अँड अप्लाय थीम गॅलरी नावाची थीम तुम्हाला काय करायची? त्याला अप्लाय करायची. स्लाइड नंबर 2 नंबरची स्लाइड आहे बघा इथं. मी सिलेक्ट करतो तिला. सिलेक्ट करून आपल्याला काय करायचं? थीम चेंज करायची. मग डिझाईन मध्ये मी जाणार आणि या थीम्स मधून तुम्हाला ती गॅलरी नावाची जी थीम आहे बघा, ही थीम आहे गॅलरीची, ती सिलेक्ट करतोय. बरोबर, आणि मग ती सिलेक्ट केल्यानंतर काय करायचंय? ती थीम अप्लाय होणार. आणि सबमिट करू आपण. झालं, प्रश्न सबमिट झाला. पुढे इन डिस्प्ले प्रेझेंटेशन सिलेक्ट द टेबल गिवन इन स्लाइड 3. स्लाइड 3 ला टेबल दिलेला आहे. अप्लाय टेबल स्टाईल युअर चॉईस, आणि रेड कलर तुम्हाला त्याला द्यायचा आहे. बघा 3 नंबरची स्लाइड मी सिलेक्ट केली. इथं हा जो टेबल आहे हा मी सिलेक्ट करतोय. बघा केला सिलेक्ट इथं. बरोबर, टेबल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या टेबलच्या डिझाईन मध्ये तुम्हाला जावं लागेल. डिझाईन, या डिझाईन टॅबला आपण गेलो आणि डिझाईन टॅबला तुम्हाला पाहिजे तशी स्टाईल आपण काय करणार? सिलेक्ट. आपल्याला पाहिजे त्या चॉईसची सिलेक्ट करायची. बघा हे बघा इकडची करतो मी, इकडं ही सिलेक्ट केली. आणि त्याचं शेडिंग जे आहे, शेडिंग आपल्याला चेंज करायला लावले. काय करायला लावले? ते रेड, म्हणून मी इथं रेड सिलेक्ट केलं. बघा झालं, आणि करा सबमिट. Open blank PowerPoint presentation and set the slide size as standard 4.3 using design tab. बघा डिझाईन टॅबच्या सहाय्याने. मग पहिले आपण पॉवर पॉइंट ओपन करू. पॉवर पॉइंट ओपन करू. बघा इथं पॉवर पॉइंट, ब्लँक प्रेझेंटेशन. आता स्लाइडची साईज बदलायची म्हटल्यावर मला डिझाईन टॅबला जावं लागेल. डिझाईन टॅबला मी जातोय. त्याच्यामध्ये इथं स्लाइड साईज आहे बघा, स्लाइड साईज आहे, आणि त्याच्यामध्ये इथं 4.3 ही स्लाइड साईज तुमच्याकडे इथं दिलेली तुम्हाला. ही स्लाइड साईज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. करतोय मी सिलेक्ट केली, सिलेक्ट, आणि मग सबमिट करा. तो पण प्रश्न पूर्ण झाला. इन गिवन प्रेझेंटेशन सिलेक्ट स्लाइड नंबर 4, चेंज इट्स बॅकग्राउंड कलर टू ग्रीन
युजिंग डिझाईन टॅब. बघा बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा आहे त्याचा फॉर्मॅट बॅकग्राऊंड कमांडच्या साह्याने. स्लाइड नंबर 4 तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. बघा ही 4 नंबरची सिलेक्ट करतो. स्लाइड 4 नंबर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठे जावं लागेल, डिझाईन टॅब मध्ये. बघा डिझाईन, त्याच्यामध्ये हा फॉर्मॅट बॅकग्राऊंड म्हणून ऑप्शन आहे. या फॉर्मॅट बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला इथून बॅकग्राऊंड त्याचा सेट करता येईल. ठीक आहे, पाहिजे त्या कलरचा. आणि मग हे 4ही प्रश्न 5ही प्रश्न आपले इथं काय झाले, संपले. पुढचं आपल्याकडे आले सिम्युलेशन क्वेश्चन, तो आपण बघू. सिम्युलेशन क्वेश्चन स्टार्ट करतो मी. You have sent a presentation to your client PDF format. फाईल एक्सपोर्ट करायचं तुम्हाला PDF फॉर्मॅट मध्ये. एक्सपोर्ट आणि त्याच्यामध्ये क्रिएट PDF. आणि इथं काय करायचं, पब्लिश म्हणायचं. झालं, एकच प्रश्न होता, त्याला पण एंड एक्झाम करतो आणि सबमिट करू आपण, कन्फर्म म्हणतो. ओके, पुढे जाऊ. आन्सर समरी 39. बरोबर, 39 ची आन्सर समरी तुम्ही कशी तयार करायची हे फक्त मी तिथं दाखवणार आहे, हे लक्षात घ्या. याच्यात काय काय येतं, सेल्फ पाथ लर्निंग येतं, नॉलेज चेक येतं आणि सेशन कम्प्लिशन टेस्ट. बरोबर, या प्रत्येकाला छानपैकी टेबल टाकायचं या पद्धतीने आणि नंतर ती तयार करायची. पुढे आन्सर समरी आहेत सेशन नंबर 40 ची. 40 आहे ना, 40 मध्ये सुद्धा तुम्हाला सेल्फ पाथ लर्निंग, नॉलेज चेक आणि सेशन कम्प्लिशन टेस्ट एवढ्या गोष्टी तुम्हाला तिथे येतात. बरोबर, याची सुद्धा समरी फक्त तुम्हाला दाखवणार आहे मी, ती फक्त तुम्हाला तयार करायची. बघा या पद्धतीने समरी असणार आहे ना. तर तुम्हाला आता लेक्चर संपल्यानंतर या सेशनचे टेस्ट पाठवले जाईल, लिंक पाठवले जाईल. या सेशनची लिंक पाठवली जाईल, ती लिंक ओपन करायची आणि ओपन करून टेस्ट सोडवायची आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे समरी तुम्ही काय करायची, तयार करायची. ठीक आहे, तर आपण इथं आता आज थांबू.